Hello everyone, good morning all. We have started this section heating effect of electric current, which is from the current electricity topic. In last video we discussed some formulae for amount of work done, heat generated, electric energy consumed, electric power and the relation between them. Now in today's lecture we will study how the power consumption is calculated in case of if the number of electrical appliances are connected in a series or parallel combination. म्हणजे काय तर जर आपण नंबर ऑफ बल्ब्स सेरीज किंवा पॅरलल कॉम्बिनेशन मध्ये कनेक्ट केले तर त्या कॉम्बिनेशनची पॉवर कशी फाइंड आउट करायची किंवा त्या नंबर ऑफ बल्ब्स मध्ये कोणत्या बल्बचा ब्राइटनेस मॅक्झिमम आहे, कोणाचा ब्राइटनेस त्या बल्बचा मिनिमम आहे, हे कसं आयडेंटिफाय करायचं हा पार्ट आपण डिस्कस करणार आहोत. प्लस मॅक्झिमम पॉवर थेरम म्हणजे एखाद्या सर्किटमधली मॅक्झिमम पॉवर जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायला विचारली तर त्याच्या काय कंडिशन्स आहेत या डिस्कस करणार आहोत. आणि प्लस एखाद्या इलेक्ट्रिकल अप्लायन्सची इफिशियन्सी कशी फाइंड आउट करायची हाही पार्ट आपण आज बघणार आहोत. सो नीट जेई पॉईंट ऑफ व्ह्यू दिस इज ए व्हेरी इम्पॉर्टंट लेक्चर. या कन्सेप्टवरती पॉवर कन्सेप्टवरती तुम्हाला नीट जेईच्या एक्झाममध्ये भरपूर क्वेश्चन विचारलेले दिसतील. ओके, सो व्यवस्थित प्रिपेअर करा. एनी इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस हॅज इट्स ओन पॉवर रेटिंग अँड व्होल्टेज रेटिंग. तुम्ही जर मार्केटमध्ये बल्ब आणायला गेला तर आपल्याला मागावं लागतो की 5 वॅटचा बल्ब द्या, 10 वॅटचा बल्ब द्या. ते काय असतं नक्की तर त्या बल्बची ती रेटेड पॉवर असते, मॅक्झिमम पॉवर असते. आणि सपोज मी एक 10 वॅटचा बल्ब मार्केटमधून आणला आहे म्हणजे त्याची रेटेड पॉवर किती आहे 10 वॅट. रेटेड पॉवर सिम्बॉल आपण त्याला यूज करूया PR. PR स्टँड्स फॉर रेटेड पॉवर ऑफ बल्ब. त्या बल्बची ती रेटेड पॉवर म्हणजे त्याची ती मॅक्झिमम पॉवर असते. अँड सपोज दिस बल्ब कॅन विथस्टँड अक्रॉस ए 12 व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्स और व्होल्टेज. म्हणजे काय तर ह्या बल्बच्या अक्रॉस जर आपण 12 व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे सोर्स कनेक्ट केला तर हा बल्ब त्याच्या मॅक्झिमम पॉवरनं ग्लो होईल. पण तुम्ही जर यापेक्षा जास्त व्होल्टेज अप्लाय केलं तर तो डॅमेज होईल एक्सेस कॅपॅसिटी झाल्यामुळं. ओके, सो दिस 12 व्होल्ट फिम ज्याला आपण म्हणतो पोटेन्शियल डिफरन्स दिस विल बी दी रेटेड व्होल्टेज ऑफ दॅट बल्ब. हे काय झालं त्याचं रेटेड व्होल्टेज झालं. म्हणजे तेवढं व्होल्टेजपर्यंत तो तिथं व्यवस्थित राहील. जर त्याच्या पुढं तुम्ही व्होल्टेज अप्लाय केलं, जास्त व्होल्टेज अप्लाय केलं तर तो काय होणार आहे डॅमेज होणार आहे. म्हणजे तुम्ही या सोर्सला म्हणजे या बल्बला ज्या बॅटरीच्या अक्रॉस कनेक्ट करणार आहे त्या बॅटरीचं पोटेन्शियल डिफरन्स टर्मिनल पोटेन्शियल डिफरन्स हे 12 व्होल्टपेक्षा जास्त नसावं, तेवढं किंवा त्यापेक्षा कमी असावं. आणि सपोज मी इथं एक 10 व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्स असलेली बॅटरी काय केली कनेक्ट केली. मग रेटेड व्होल्टेजपेक्षा हे व्होल्टेज जे आहे ते लेस आहे. सो वी कॉल दिस व्होल्टेज ॲज अप्लाइड व्होल्टेज. याला कसलं व्होल्टेज म्हणणार आपण दिस विल बी दी अप्लाइड व्होल्टेज. अप्लाय केलेलं व्होल्टेज जरा कमी केलं आपण, तो ग्लो होणार आहे, तो ब्राईटही होईल, त्याचं ब्राईटनेस मिळेल आपल्याला. बट इट कॅनॉट कंझ्युम इट्स मॅक्झिमम पॉवर. त्याची मॅक्झिमम पॉवर किती होती 10 वॅट पॉवर होती या बल्बची मॅक्झिमम पॉवर, ज्याला आपण कसली म्हटलंय रेटेड पॉवर. मग त्यानं आता कंझ्युम केलेली पॉवर जी आहे बल्बनं या 10 व्होल्टच्या अक्रॉस कनेक्ट केल्यावर दॅट पॉवर विल नॉट बी इक्वल टू दी 10 वॅट. मग त्याची रेटेड पॉवर एवढी होती. रेटेड पॉवर कधी मिळेल इफ वी कनेक्ट इट अक्रॉस ए 12 व्होल्ट सोर्स. जर 12 व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्सच्या अक्रॉस बल्ब कनेक्ट केला असता तर त्यावेळी तो बल्ब त्याच्या मॅक्झिमम पॉवरनं ग्लो होईल तिथं, म्हणजे तो पॉवर मॅक्झिमम कंझ्युम करेल. आता करणार नाही, ज्या रेटिंगपेक्षा थोडं कमी व्होल्टेज दिलं आहे आपण. सो वी कॉल दॅट पॉवर कंझ्युम्ड. त्याला आपण काय म्हणणार PC सिम्बॉल यूज करूया आपण याला. म्हणजे दिस विल बी कंझ्युम्ड पॉवर. त्या बल्बनं कंझ्युम केलेली पॉवर जी आहे याला म्हटलं आपण PC. सो वी कॅन कॅल्क्युलेट दिस कंझ्युम्ड पॉवर बाय युजिंग फॉर्म्युला. सपोज दिस बल्ब हॅज रेजिस्टन्स R. या बल्बच्या फिलामेंटचा रेजिस्टन्स काय R आहे. मग पॉवर माहिती आहे आपल्याला, अप्लाइड व्होल्टेज माहिती आहे आणि रेजिस्टन्स माहिती आहे. देन दी पॉवर P शुड बी इक्वल टू V² बाय R. लास्ट व्हिडिओमध्ये आपण हा पॉवरचा फॉर्म्युला डिराईव्ह केलेला आहे. सो हिअर इफ वी कन्सिडर दिस पॉवर विल बी दी रेटेड पॉवर किंवा सपोज कंझ्युम्ड पॉवर कन्सिडर करूया. या बल्बनं कंझ्युम केलेली पॉवर जर आपल्याला कॅल्क्युलेट करायची असेल पॉवर कंझ्युम्ड बाय बल्ब, मग हे व्होल्टेज कुठलं घेणार अप्लाइड की रेटेड.
कंझ्युम पॉवर किती करणार, तेवढी जेवढं त्याच्या अक्रॉस व्होल्टेज अप्लाय केले आपण. सो वी हॅव टू कन्सिडर हिअर अप्लाइड व्होल्टेज. रेजिस्टन्स तर फिक्सच असणार आहे बल्बचा, तो काही चेंज होणार नाही. सो कंझ्युम्ड पॉवर कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग अप्लाइड व्होल्टेज, नॉट रेटेड व्होल्टेज. मग ही पॉवर कंझ्युम्ड जी आहे ती नेहमी रेटेड पॉवरपेक्षा कशी असणार आहे, कमी असणार आहे. बट इफ वी कन्सिडर फी ए अप्लाइड व्होल्टेज इज इक्वल टू रेटेड व्होल्टेज, देन वी कॅन से दॅट फी ए आणि फी आर जर इक्वल असेल देन दी कंझ्युम्ड पॉवर विल बी इक्वल टू रेटेड पॉवर. कंझ्युम्ड पॉवर ही मॅक्झिमम कंझ्युम्ड पॉवर असणार आहे, म्हणजेच कोणती, रेटेड. कारण आपण आता या बल्बच्या अक्रॉस किती व्होल्टचा सोर्स कनेक्ट केला आहे, 12 व्होल्टचा सोर्स कनेक्ट केला. जर रेटेड पॉवर, रेटेड व्होल्टेज एवढंच व्होल्टेज आपण त्याच्या अक्रॉस कनेक्ट केलं तर कंझ्युम्ड पॉवर आणि रेटेड पॉवर काय असते, इक्वल असते. सो लक्षात ठेवा, कंझ्युम्ड पॉवर आणि रेटेड पॉवर यामध्ये डिफरन्स आहे. अप्लाइड व्होल्टेज घेतलं तर कंझ्युम्ड पॉवर मिळते, रेटेड व्होल्टेज यूज केलं तर त्याची ती मॅक्झिमम म्हणजेच रेटेड पॉवर मिळते आपल्याला. ओके, आणि मग त्या दोन्ही पॉवर इक्वलही असतात. कंझ्युम्ड पॉवर इज इक्वल टू रेटेड पॉवर इफ द अप्लाइड व्होल्टेज इज इक्वल टू दी रेटेड व्होल्टेज ऑफ दॅट बल्ब. लक्षात आलं. याच्यावरून आपण रेजिस्टन्सही कॅल्क्युलेट करू शकतोय. जर मला ह्या बल्बचा रेजिस्टन्स कॅल्क्युलेट करायचा असेल तर इथं जे फॉर्म्युला यूज केले जातात, आर इक्वल टू, हे आर इकडे घेतलं, पॉवर इकडे घेतली, तर इथं आपल्याला रेटेड व्हॅल्यूज यूज कराव्या लागतात. जर तुम्हाला या बल्बचा रेजिस्टन्स कॅल्क्युलेट करायचा असेल तर रेटेड व्होल्टेज, रेटेड पॉवर जर घेतली, यांचा रेशो हा फॉर्म्युलावरून मिळतोच आपल्याला. सो बाय युझिंग दिस फॉर्म्युला यू कॅन कॅल्क्युलेट दी रेजिस्टन्स ऑफ दिस बल्ब. ह्या बल्बचा तुम्ही रेजिस्टन्सही कॅल्क्युलेट करू शकताय. फक्त कुठल्या कन्सेप्ट घ्यायचं कळालं, रेटेड. आणि मग कंझ्युम्ड पॉवर आणि रेटेड पॉवर यांच्यामधलं एक रिलेशन तयार होईल बघा इथं. सपोज पॉवर कंझ्युम्ड PC इक्वल टू काय फॉर्म्युला आहे, फी ए स्क्वेअर अपॉन आर आहे, बट आर इज व्हॉट, इट इज रेटेड व्होल्टेज स्क्वेअर अपॉन फी आर स्क्वेअर अपॉन रेटेड पॉवर पी वरती जाईल. सो इट विल बी पी आर. सो यू कॅन यूज दिस रिलेशन टू कॅल्क्युलेट कंझ्युम्ड पॉवर, रेटेड पॉवर और एनी अप्लाइड व्होल्टेज और रेटेड व्होल्टेज. यातलं काहीही फाइंड आउट करायला विचारतील आपल्याला. मग ह्यांच्यातलं हे रिलेशन आहे कंझ्युम्ड आणि रेटेड पॉवरमधलं. इथं एक गोष्ट लक्षात येत असेल तुमच्या की फी ए अँड फी आर इफ बोथ दिस व्होल्टेज आर इक्वल, अप्लाइड आणि रेटेड व्होल्टेज इक्वल असेल तर आपण काय म्हटलं होतं, कंझ्युम्ड आणि रेटेड पॉवर इक्वल असते. मग इथं येणारच आहे, हे सेम असतील तर कॅन्सल होतील, 1 राहील. सो PC कंझ्युम्ड पॉवर शुड बी इक्वल टू रेटेड पॉवर. लक्षात आलं काय सांगितलंय. ह्या सिंपल कंडिशन आहेत पण महत्त्वाच्या आहेत, कारण क्वेश्चनमध्ये नक्की कोणता पॅरामीटर दिलाय, अप्लाइड व्होल्टेज दिलंय, रेटेड दिलंय, आणि मग कॅल्क्युलेट काय करायचं आहे, कंझ्युम्ड पॉवर कॅल्क्युलेट करायचे की रेटेड पॉवर कॅल्क्युलेट करायचे, यामध्ये कन्फ्युजन होतं आणि म्हणून आपले आन्सर्स चुकतात. काय सांगितलं असेल, कळालं असेल. नाऊ वी कनेक्ट सच टाइप ऑफ 3 डिफरंट बल्ब्स इन series. Now these 3 bulbs are connected in series. Here the power of this first bulb is P1, power of this second bulb is P2 and power of this third bulb is P3, and the resistances of these bulbs are R1, R2 and R3. series मध्ये कनेक्ट केलेले आहेत तिथं. मग रेजिस्टन्सचा फॉर्म्युला लिहायचा असेल तर आपण लिहू शकतोय. वी कॅन राईट R1 इक्वल टू, रेजिस्टन्सचा फॉर्म्युला इन टर्म्स ऑफ व्होल्टेज अँड पॉवर कॅन बी रिटर्न ॲज R1 इक्वल टू, सपोज दी व्होल्टेज अक्रॉस ईच बल्ब इज सेम. याचं रेटेड व्होल्टेज सेम आहे असं कन्सिडर केलं आपण. प्रत्येक बल्बचं रेटेड व्होल्टेज कसं आहे, सेम आहे, फी कन्सिडर केलं. देन वी कॅन राईट दिस ॲज फी स्क्वेअर बाय P1. फॉर R2 we can write this as phi square by P2, and for R3 we can write this as phi square by P3. And suppose the equivalent resistance R equivalent should be equal to, या तिघांचा मिळून जो टोटल रेजिस्टन्स असेल त्याला आपण म्हटलं इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स, आणि या तिघांनी मिळून टोटल पॉवर कन्झम्पशन जे आहे याला जर आपण P फक्त कन्सिडर केलं देन वी कॅन राईट दिस ॲज P व्ही स्क्वेअर बाय P. लक्षात आलं काय सांगितलं. हा रेजिस्टन्स कुणाचा, तिघांचा टोटल, आणि ही पॉवर कुणाची, तर या तिघांच्या कॉम्बिनेशनची कंझ्युम्ड पॉवर इथं. मग हे P स्टँड्स फॉर पॉवर कन्झम्पशन ऑफ दिस कॉम्बिनेशन, आणि मग P1, P2, P3 ह्या इंडिव्हिज्युअल बल्बच्या पॉवर कंझ्युम्ड आहेत. आणि मग आपण इथं हा फॉर्म्युला यूज केला तर आपल्याला माहित आहे इन सिरीज कॉम्बिनेशन वी कॅन ॲड दीज 3 रेजिस्टर्स R1 प्लस R2 प्लस R3. तिघांची काय करू शकतोय आपण, ॲडिशन. मग करा ॲडिशन फक्त यांच्या व्हॅल्यूज पुट करून. R इक्विव्हॅलंटची व्हॅल्यू काय, फी स्क्वेअर बाय P इक्वल टू R1 फी स्क्वेअर बाय P1, R2 फी स्क्वेअर बाय P2, R3 फी स्क्वेअर बाय
P3. सो फी स्क्वेअर कॉमन घ्या, इकडे आहे कॅन्सल होईल अँड द रिमेनिंग फॉर्म्युला विल बी 1/p इक्वल टू 1/p1 1/p2 1/p3. So this is the formula to calculate the power of the combination of these 3 bulbs connected in series. 3 बल्बच्या सिरीज कॉम्बिनेशनचा टोटल इफेक्टिव्ह पॉवर कन्झम्पशन जर कॅल्क्युलेट करायचे असेल तर हा फॉर्म्युला आपण इथे यूज करणार. जसा आपण पॅरल कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टरला फॉर्म्युला यूज करतो तसा फॉर्म्युला आला आहे. सो इथं पीचं मिनिंग काय, टोटल पॉवर कन्झम्पशन, सर्किटची टोटल पॉवर कन्झम्पशन. P1 P2 P3 काय आहे तर या सिंगल इंडिव्हिज्युअल बल्बची पॉवर कन्झम्पशन्स आहेत अँड यू कॅन फाइंड आउट द पॉवर कन्झम्पशन बाय युझिंग धिस फॉर्म्युला. याचा यूज करून तुम्ही पॉवर कन्झम्पशन इथं काय करू शकताय, कॅल्क्युलेट करू शकताय. लक्षात आलं. यामध्ये आणखी एक कन्सेप्ट अशी आहे की सिरीजमध्ये असल्यामुळं करंट पासिंग थ्रू इच बल्ब इज सेम. प्रत्येक बल्बमधून पास होणारा करंट कसा आहे, सेम आहे. मग यात असं जर क्वेश्चन विचारला की यातला कोणता बल्ब हा ब्राईटनेस यातल्या कुठल्या बल्बची लार्ज असेल, हे जर आयडेंटिफाय करायचं असेल सिरीज कॉम्बिनेशनमध्ये तर कसं आयडेंटिफाय करणार. ब्राईटनेस या जास्त म्हणजे काय, पॉवर कन्झम्पशन जास्त पाहिजे. आता पॉवर कन्झम्पशन जर लार्ज पाहिजे असेल तर रेजिस्टन्स कसा असावा, याचं रिलेशन थोडं बघितलं तर पॉवर विल बी इक्वल टू V²/R. सो पॉवर इज इनवर्सली प्रपोर्शनल टू रेजिस्टन्स. कंझ्युम्ड पॉवर इज इनवर्सली प्रपोर्शनल टू रेजिस्टन्स. म्हणजे एखाद्या बल्बचं वॅटेज जर जास्त असेल तर त्याचा रेजिस्टन्स कमी असतो आणि जर एखाद्या बल्बचं वॅटेज हे कमी असेल तर त्याचा रेजिस्टन्स जास्त असतो. आणि मग इफ बल्ब्स आर कनेक्टेड इन सिरीज, बल्ब जर सिरीज कॉम्बिनेशनमध्ये कनेक्ट केले असतील तर त्याची पॉवर, ज्या बल्बची पॉवर मिनिमम आहे, काय सांगतोय बघा, यातल्या ज्या बल्बची पॉवर मिनिमम आहे दॅट बल्ब हॅज मॅक्झिमम रेजिस्टन्स. त्याचा रेजिस्टन्स कसा आहे, मॅक्झिमम. करंट पासिंग थ्रू ऑल दी बल्ब्स आर सेम बट रेजिस्टन्स ऑफ लेस वॅटेज बल्ब इज हाय. ज्याचं पॉवर कमी आहे, ज्या बल्बची पॉवर कमी, त्याचा रेजिस्टन्स कसा आहे, जास्त आहे. कारण प्रोपोर्शनॅलिटी कशी आहे, इनवर्सली आहे. आणि मग रेजिस्टन्स जास्त असल्यामुळं तेवढा जास्त तिथं काय होतो, रेजिस्टन्स असल्यामुळे हीट इंड्यूस होते आणि त्याचा ब्राईटनेस इन्क्रीज होतो, वर्क डन जास्त होतं, पॉवर कंझ्युम्ड जास्त असते. याचा अर्थ मग पॉवर कंझ्युम्ड लार्ज कुणामध्ये असणार आहे, कमी रेजिस्टन्सवाल्या बल्बमध्ये का जास्त रेजिस्टन्सवाल्या बल्बमध्ये, तर जास्त रेजिस्टन्सवाल्या बल्बमध्ये. आणि जास्त रेजिस्टन्सवाला बल्ब म्हणजे कमी वॅटेजचा की जास्त वॅटेजचा, तर तो बल्ब झाला ज्याचं वॅटेज जास्त आहे त्याचा रेजिस्टन्स कमी. मग ज्याचं वॅटेज कमी आहे म्हणजे किती वॅटचा बल्ब आहे, कमी वॅटचा बल्ब असेल तर रेजिस्टन्स जास्त असतो आणि मग रेजिस्टन्स जास्त असेल तर त्याच्यामध्ये पॉवर कन्झम्पशन जे आहे ते काय असतं, जास्त असतं आणि तो बल्ब जास्त ब्राईट असतो. सो दी ब्राईटनेस ऑफ दी लेस वॅटेज बल्ब इज मॅक्झिमम. म्हणजे सिरीज कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही 3 बल्ब कनेक्ट केले आहेत. सपोज हा तुमचा बल्ब 10 वॅटचा आहे, हा 7 वॅटचा आहे आणि हा 5 वॅटचा आहे. तर यातला कुठला बल्ब हा ब्राईट असेल, कुणाची ब्राईटनेस ही मॅक्झिमम असेल, आन्सर विल बी 5 वॅट बल्ब. ज्याची पॉवर कमी त्याचा ब्राईटनेस जास्त, पण कधी, फक्त सिरीज कॉम्बिनेशनमध्ये. आणि याचं रिझन मी सांगितलं आता, लक्षात ठेवा, ज्याची पॉवर कमी त्याचा रेजिस्टन्स जास्त आणि त्याचाच ब्राईटनेसही काय जास्त इन केस ऑफ सिरीज कॉम्बिनेशन ऑफ दिस बल्ब्स. लक्षात आलं. कॉम्बिनेशनमध्ये कसं पॉवर कन्झम्पशन फाइंड आउट करायचं, रेसिप्रोकलची, इंडिव्हिज्युअल पॉवरच्या रेसिप्रोकलची ॲडिशन म्हणजे टोटल पॉवरच्या रेसिप्रोकल एवढी असते. या टाईपमध्ये हा फॉर्म्युला काय करा, यूज करा. सिंपल कंडिशन होती, जास्त काय विचार करायची गरज नाही यामध्ये. आता सपोज हेच 3 बल्ब्स मी जर पॅरलमध्ये कनेक्ट केले असते तर यामध्ये काय चेंज झाला असता बघा जरा. सिरीज पॅरल म्हटले की थोडं एक्झॅक्टली अपोजिट कंडिशन्स मिळतात, हे लक्षात आलं असेल तुमच्या. नाउ वी कनेक्ट दीज बल्ब्स इन पॅरल कॉम्बिनेशन. पॅरल कॉम्बिनेशनमध्ये आपण हेच बल्ब आता कनेक्ट करतोय.
सो दिस इज द पॅरलल कॉम्बिनेशन ऑफ 3 बल्ब्स. या 3 बल्बचं हे काय झालं, आपलं पॅरलल कॉम्बिनेशन झालं. आणि याच्या अक्रॉस आपण हा आपला सोर्स कनेक्ट केला. एखाद्या सेलच्या अक्रॉस या कॉम्बिनेशनला काय केले, आता कनेक्ट केले. पॅरललमध्ये तर आपल्याला माहिती आहे पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इच बल्ब इज सेम. पॅरललमध्ये पोटेन्शियल डिफरन्स प्रत्येक बल्बच्या अक्रॉस सेमच असतं, त्यात काही चेंज होणार नाही आहे. नाव सपोज द पॉवर ऑफ दिस बल्ब इज P1, दिस बल्ब इज P2 अँड दिस बल्ब इज P3. रेजिस्टन्सेस ऑफ दिस बल्ब R1, R2, R3 तेच पॅरामीटर आहेत, तिथले आहेत तेच आहेत, फक्त कॉम्बिनेशन आता पॅरलल आहे. आता इथं मला सांगा R1चा फॉर्म्युला काय. पॅरलल असतील बल्ब तर प्रत्येकाच्या अक्रॉसचं व्होल्टेज पोटेन्शियल डिफरन्स सेमच असतो, थेरीज सांगते आपल्याला. सो हियर R1 विल बी इक्वल टू, व्हॉट इज R1, इट इज phi square by P1, R2 इक्वल टू phi square by P2 and R3 equal to phi square by P3. ओके, these are the 3 resistors. या तिन्ही बल्बचे रेजिस्टर इथं पॅरललमध्ये असल्यामुळं द रेजिस्टन्स ऑफ द कॉम्बिनेशन, पॅरलल कॉम्बिनेशन आर इक्विव्हॅलंट म्हणूया आपण, कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युजिंग दिस फॉर्म्युला 1/R1 1/R2 प्लस 1/R3. हे फॉर्म्युले यूज करू शकतोय आपण. लक्षात आले फॉर्म्युले. मग यांच्या व्हॅल्यूज जर पुट केला, आर इक्विव्हॅलंटचा फॉर्म्युला जर यूज केला आपण, सपोज ह्या तिघांचा मिळून टोटल रेजिस्टन्स किती आहे, आर इक्विव्हॅलंट, तर व्होल्टेज तर कॉम्बिनेशनचं तेवढंच असतं, डिवाइडेड बाय या तिघांची मिळून टोटल पॉवर कन्झम्पशन कन्सिडर केलं तर सपोज त्याला मी P म्हटलं, तर इक्विव्हॅलंट रेजिस्टन्ससाठी अशी ही कंडिशन घेऊ शकतोय. जसे हे इंडिव्हिज्युअल रेजिस्टर तसा हा टोटल रेजिस्टर. जशा ह्या इंडिव्हिज्युअल पॉवर्स, दिस विल बी दी टोटल पॉवर कंज्युम्ड इन दी सर्किट. सो वी कॅन यूज हिअर फॉर्म्युला आर इक्विव्हॅलंटसाठी काय घेऊ शकतोय, phi square by P. सो वी कॅन यूज हिअर phi square by P आहे. मग इथं काय होईल, P वरती जाईल, P by V square इक्वल टू 1/R1. R1ची व्हॅल्यू यूज केली, P1 वरती जाईल. सो दिस विल बी P1 by V square प्लस P2 by V square प्लस P3 by V square. V square सगळीकडे आहे, कॉमन आहे, कॅन्सल करू शकतोय आपण. अँड वी कॅन राईट द फॉर्म्युला ॲज टोटल पॉवर कंज्युम्ड इन दी सर्किट P विल बी इक्वल टू P1 प्लस P2 प्लस P3. सिम्पल रिलेशन मिळते. रेजिस्टन्सचा सेरीजचा फॉर्म्युला आहे तसं मिळाले, जसा रेजिस्टन्सचा पॅरलचा फॉर्म्युला आहे तो इथं सेरीजमध्ये पॉवरसाठी मिळतोय. लक्षात आलं. म्हणजे पॅरलमध्ये बल्ब कनेक्ट केले असतील तर तिन्ही बल्बच्या इंडिव्हिज्युअल पॉवरची ॲडिशन करा, पॉवर कंज्युमची, टोटल पॉवर कंज्युम्ड इन दी सर्किट तुम्हाला मिळेल इथं. लक्षात आलं. सिम्पल फॉर्म्युला आहे. आता मग इथं क्वेश्चन आहे, जसं इथं विच बल्ब हॅज मोर ब्राईटनेस, दी बल्ब हॅविंग लेस वॅटेज. ज्याचं वॅटेज कमी होतं, ज्याचा रेजिस्टन्स लार्ज होता, त्याची ब्राईटनेस काय होती, जास्त होती. आता इथं अपोजिट होतं. का अपोजिट होतं, कारण इथं जर रेजिस्टन्स जास्त असेल एखाद्या बल्बचा तर करंट दुसऱ्या बल्बमधून जाईल, कारण याला रूट आहे दुसऱ्या जाण्यासाठी. इथं नव्हतं तसं. इथं करंटला जायला एकच पाथ आहे. मग रेजिस्टन्स लार्ज असला तरी त्यातूनच जायचं आहे, म्हणून जास्त हीट इंड्यूस करून तो गेला. बट हिअर इफ एनी बल्ब हॅज लार्ज रेजिस्टन्स देन दी करंट पासिंग थ्रू दॅट बल्ब विल बी लेस. करंट कमीच जाईल आणि ज्याचा रेजिस्टन्स कमी आहे त्यातून तो जाईल करंट. मग रेजिस्टन्स ज्या बल्बचा कमी आहे, ज्या बल्बचा रेजिस्टन्स स्मॉल आहे, त्यातून पास होणारा करंट इथं काय असतो, लार्ज असतो. आणि मग लार्ज करंट पास झाला की लार्ज हीट इंड्यूस होते आणि मग मोर ब्राईटनेस. म्हणजे इथं अशा बल्बची ब्राईटनेस जास्त आहे ज्याचा रेजिस्टन्स कमी आहे. मग रेजिस्टन्स कमी म्हणजे पॉवर जास्त पाहिजे. रेजिस्टन्स कमी म्हणजे पॉवर काय, जास्त. म्हणजे इथं ज्या बल्बचं वॅटेज जास्त आहे, ज्या बल्बचं वॅटेज जास्त आहे त्याचा ब्राईटनेस जास्त असतो, कारण त्याचा रेजिस्टन्स कमी, त्यामुळं करंट त्यातून जास्त पास होतो हाय रेजिस्टन्सपेक्षा. याच्याबरोबर अपोजिट, लेस वॅटेज बल्ब मोर ब्राईटनेस, मोर पॉवर कंज्युम्ड. हाय वॅटेज बल्ब लेस रेजिस्टन्स मोर ब्राईटनेस. ज्याचं वॅटेज जास्त वॅटचा बल्ब जोडला की त्याचाच ब्राईटनेस इथं जास्त असतो, रेजिस्टन्स कमी असतो. लक्षात आलं. मग या सर्किटमध्ये जर एक्सेस करंट या सर्किटमधून पास झाला, प्रमाणापेक्षा जास्त करंट तुम्ही दिलाच इथं, तर कोणता बल्ब अगोदर फ्यूज होईल, म्हणजे डॅमेज होईल, मेल्ट होईल त्याचा फिलामेंट. तर इथं दी बल्ब हॅविंग लार्जर रेजिस्टन्स विल बी फ्यूज्ड फर्स्ट. अगोदर कुठला बल्ब फ्यूज होईल, ज्याचा रेजिस्टन्स लार्ज होता, कारण त्यात तेवढी जास्त हीट इंड्यूस होते, म्हणजे ज्याची पॉवर कमी होती. आणि इथं अगोदर कुठला बल्ब फ्यूज होईल जर एक्सेस करंट पास झाला तर,
असा बल्ब ज्याची पॉवर लार्ज होती तो अगोदर फ्यूज होणार, फ्यूज म्हणजे डॅमेज होणार, कारण त्याच्यात हीट जास्त इंड्यूस होते, त्याच्यामध्ये जास्त ब्राईटनेस आहे, असा हा कंडिशन लक्षात आल्या. इथं कोणाची ब्राईटनेस जास्त आणि इथं कोणाची ब्राईटनेस जास्त हे उगाच सांगत नाही, एक्झाममध्ये क्वेश्चनमध्ये विचारतात विच बल्ब हॅज मोर मॅक्झिमम ब्राईटनेस, विच बल्ब हॅज मिनिमम ब्राईटनेस. त्यावेळी कंडिशन दोन्हीमध्ये सेम नाही आहेत, डिफरंट कंडिशन्स आहेत. आणि मग डिफरंट कंडिशन असल्यामुळंच तुम्हाला मी हे एक्सप्लेन करतोय, हे लक्षात राहिलं पाहिजे आपल्या. हे काही लिहून देण्याची गोष्ट नाही आहे, सांगितलंय मी तुम्हाला व्यवस्थित कसं करायचं आहे, कसं आयडेंटिफाय करायचं आहे, तेवढा पार्ट फक्त व्यवस्थित प्रिपेअर करा, लक्षात ठेवा. लक्षात आलं. सेरीज पॅरल कॉम्बिनेशनमध्ये बल्ब कनेक्ट केले तर हे फॉर्म्युलेज यूज करा आणि त्या थेरॉटिकल कंडिशन्स. नाव वी विल सी द मॅक्झिमम पॉवर थेरम. नाव सी मॅक्झिमम पॉवर थेरम म्हणजे थेरम काय आहे ॲक्च्युली, तर एखाद्या सर्किटमध्ये एक बल्ब कनेक्ट केला आहे, कुठलंही इलेक्ट्रिकल अप्लायन्स आहे, आणि मग त्या सर्किटमध्ये कंझ्युम झालेली मॅक्झिमम पॉवर जी आहे ती कशी कॅल्क्युलेट करायची, याची एक कंडिशन आहे, ती फक्त लास्टला मिळणारी कंडिशन लक्षात ठेवा. कशी मिळते ते एक पटकन सांगतो मी. सपोज दिस इज अवर बल्ब, द फिलामेंट ऑफ दिस बल्ब हॅज रेजिस्टन्स आर, ए सोर्स सेल इज कनेक्टेड अक्रॉस दिस बल्ब. या बल्बचा सपोज EMF ई एवढा आहे, इप्सिलॉन कन्सिडर करतो आपण याला, EMF आहे हा. दिस सेल हॅज इंटरनल रेजिस्टन्स स्मॉल आर and because of this cell current I will be passes through the bulb. So we can write this as epsilon EMF will be equal to I in bracket capital R plus small r. So from this formula we can write current passing through bulb will be equal to epsilon upon capital R plus small r. This is the formula for current I passing through this bulb. Bulb मधून करंट पास झाला की तो पॉवर कंझ्युम करणार आहे. सो दी कंझ्युम्ड पॉवर इज कॅल्क्युलेटेड बाय युजिंग फॉर्म्युला I स्क्वेअर आर. 3 फॉर्म्युलाज आहे त्याचे, I व्ही स्क्वेअर आर और I स्क्वेअर आर. हा फॉर्म्युला यूज केला मी इथं. आता इथं I स्क्वेअर आर आहे, I व्हॅल्यू पुट करा, इप्सिलॉन स्क्वेअर डिवाइड बाय कॅपिटल R प्लस स्मॉल r, याचाही स्क्वेअर, I स्क्वेअर असल्यामुळे दोन्हींचे स्क्वेअर झाले, इनटू काय याला R. सो दिस इज दी पॉवर कंझ्युम्ड. मग ही पॉवर मॅक्झिमम कधी असते हे सांगण्यासाठी आपण थोडं त्याला वेगळ्या फॉर्ममध्ये अरेंज करतोय फक्त. आता याला अरेंज करायचं म्हणजे काय, सपोज मी असं लिहिलं इथं, इप्सिलॉन स्क्वेअर आर डिवाइड बाय आर स्क्वेअर प्लस 2, याला एक्सपांड केलं मी. ओके, आता याला एक्सपांड करताना काय राहिले बघा याच्यामध्ये, I स्क्वेअर आर बरोबर. याला थोडं आपल्याला अरेंज करायचं इथं. अरेंज म्हणजे काय, थोडी ॲडजस्टमेंट आहे इक्वेशनमध्ये. ॲडजस्टमेंट विल बी, हा पार्ट आहे असा लिहितो मी, इप्सिलॉन स्क्वेअर अपॉन इप्सिलॉन स्क्वेअर आर डिवाइड बाय आर स्क्वेअर प्लस स्मॉल आर स्क्वेअर. मी यामध्ये मी एक ॲडिशनल टर्म घेतोय, -2r कॅपिटल आर स्मॉल आर. ही टर्म ॲडिशनल आहे, मग निगेटिव्ह आहे तर पॉझिटिव्ह पण घेतो, -2 कॅपिटल आर स्मॉल आर. एक ॲडजस्टमेंट आहे इथं. मी एक टर्म पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह घेतली, दोन्ही कॅन्सलच होतील म्हणजे हीच टर्म राहणार, आणि राहिलेली आणखी काय टर्म होती, 2 कॅपिटल आर स्मॉल आर. आता यामध्ये ह्या दोघांची ॲडिशन करतो मी, ह्या 2 टर्म्सची. काय येईल बघा, इप्सिलॉन स्क्वेअर आर डिवाइड बाय, यांची व्हॅल्यू टोटल काय होईल, 4 कॅपिटल आर स्मॉल आर डिवाइडेड बाय ही जी राहिलेली टर्म आहे, दिस इज द एक्सपान्शन ऑफ आर मायनस कॅपिटल आर मायनस स्मॉल आर ब्रॅकेट स्क्वेअर. याचं एक्सपान्शन मिळते आपल्याला हे इथं. सो लक्षात आलं टर्म काय कन्वर्ट केले. नाव दिस इज, हा फॉर्म्युला सेमच आहे, याच्यात आणि याच्यामध्ये काही फरक नाही आहे, सेमच फॉर्म्युला, किंवा हा आणि हा सेमच फॉर्म्युला आहे. आपण फक्त त्याला काय केलं, थोडं ॲडजस्ट केले. आता या फॉर्म्युल्यावरून सांगा मला, ह्या पीची व्हॅल्यू मॅक्झिमम कधी असेल. फॉर्म्युल्यातल्या काही ॲडजस्टमेंट करून, या फॉर्म्युल्यात काही चेंजेस करून आपल्याला ह्या पीची व्हॅल्यू मॅक्झिमम कधी मिळू शकते, मॅक्झिमम पॉवर कधी असू शकते. तर इथं न्युमरेटरचा जो टर्म आहे याला तर चेंज करू शकत नाही तुम्ही, रेजिस्टन्स आणि काय तर EMF आहे. यामध्ये हा जो ब्रॅकेटमधला पार्ट आहे कॅपिटल आर मायनस स्मॉल आर, ही टर्म कॅन्सल होऊ शकते बघा इथं. कशी होऊ शकते, इफ कॅपिटल आर इज इक्वल टू स्मॉल आर. यामध्ये कॅपिटल आर म्हणजे रेजिस्टन्स ऑफ दी बल्ब
इज इक्वल टू द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ द सेल. ह्या जर कन्सेप्टला यूज केला आपण तर हे दोन्ही सेम असल्यामुळं 0 होईल आणि ही टर्मच निघून जाईल आणि राहिलेली टर्म्स काय असेल मग, पॉवर विल बी इक्वल टू एप्सिलॉन स्क्वेअर आर डिवाइडेड बाय 4 कॅपिटल आर स्मॉल आर. सो पी विल बी इक्वल टू एप्सिलॉन स्क्वेअर डिवाइडेड बाय 4 स्मॉल आर. नाउ दिस विल बी दी मॅक्झिमम पॉवर कंज्युम्ड इन दी सर्किट. यापेक्षा कमी पॉवर जास्त पॉवर त्या सर्किटमध्ये कंज्युम होऊ शकत नाही. एक थेरम आहे. म्हणजे काय लक्षात ठेवायचं आहे, दी पॉवर कंज्युम्ड इन दी सर्किट इज मॅक्झिमम. पॉवर कंज्युम्ड इन दी सर्किट इज मॅक्झिमम इफ the external resistance of the bulb is equal to the internal resistance of a cell. सेलच्या इंटरनल रेजिस्टन्स एवढा जर बल्बचा एक्सटर्नल रेजिस्टन्स असेल, या दोघांच्या व्हॅल्यू इक्वल असतील तर त्या सर्किटमध्ये कंज्युम झालेली पॉवर ही कशी असते, मॅक्झिमम असते. म्हणजे तुम्हाला फक्त एवढाच पार्ट लक्षात ठेवायचा आहे. हे फॉर्म्युले, हा फॉर्म्युला आणि ही कंडिशन म्हणजे मॅक्झिमम पॉवर थिअरम आपण या पार्टला म्हणतोय. If the external resistance in the circuit and internal resistance of the cell is equal, then the power consumed in the circuit will be maximum and that maximum power will be epsilon naught square into divided by 4r. ओके, हा एक पार्ट होता. काही ॲडिशनल पार्ट्स मी सांगतोय तुम्हाला. यानंतर आणखी एक कन्सेप्ट आहे इफिशियन्सी ऑफ ए सेल ऑर EMF. एफिशियन्सी म्हणजे काय, तो किती इफिशियंटली ऑपरेट होतोय. आता हे कशावरून ठरवतो आपण, तर त्यानं दिलेली पॉवर आणि कंज्युम झालेली पॉवर यांच्यातल्या रेशोवरून सांगू शकतोय. पॉवर सपोज त्याची खर्च होते भरपूर पण काही वर्डन होत नाही, त्याचा काही उपयोग होत नाही, तर तो लेस इफिशियंट आहे असं म्हणतो आपण. या टाईपमध्ये वी कॅन कन्सिडर द इफिशियन्सी ऑफ ए सोर्स. सो इफिशियन्सी ऑफ ए सोर्स ऑफ EMF. तर असा EMF काहीतरी असेल तर घ्यायची असेल. इफिशियन्सीला सिम्बॉल इटा यूज केलं जातं. इफिशियन्सीचं सिम्बॉल काय, इटा. अँड इफिशियन्सी कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युजिंग आउटपुट पॉवर डिवाइडेड बाय इनपुट पॉवर. आउटपुट पॉवर डिवाइडेड बाय इनपुट पॉवर. आता यामध्ये आउटपुट पॉवर म्हणजे कोणती, तर कंज्युम्ड पॉवर. आउटपुट पॉवर म्हणजे कोणती, कंज्युम्ड पॉवर. इथं कंज्युम झालेली पॉवर. मग सपोज याच्या अक्रॉस पोटेन्शियल डिफरन्स फी असेल तर आउटपुट पॉवरला आपण लिहू शकतोय आय फी. पॉवरचा फॉर्म्युला काय असतो, करंट इंटू व्होल्टेज. सो दिस इज द आउटपुट पॉवर. आउटपुट पॉवरला फॉर्म्युला काय लिहिला, आय व्ही. नो व्हॉट इज इनपुट पॉवर. इनपुट म्हणजे कोणाची, ह्या सेलची पॉवर. इनपुट कोणाची, सेलची. सेलनं दिलेली म्हणजे इनपुट, खर्च कंज्युम झालेली म्हणजे आउटपुट. हा रेशो. मग इनपुट पॉवरला फी घेणार की ई घेणार. सेलनं टोटल एनर्जी ॲक्च्युली किती दिले, ई दिले. इथं खर्च किती होते, फी, आणि राहिलेली सेलमध्ये खर्च होते. इथंही होते ना खर्च थोडी एनर्जी, इंटरनल रेजिस्टन्समधून पास होताना सांगितलं आहे मी. सो हिअर वी हॅव टू यूज इप्सिलॉन EMF इन प्लेस ऑफ फी. सो वी कॅन राईट दिस ॲज EI. या टाईपमध्ये फीच्या ऐवजी EMF. टोटल सेलनं दिलेली पॉवर टोटल जर म्हणणार इनपुटला तर इप्सिलॉन आय म्हणजे EMF इंटू करंट. आणि कंज्युम झालेली पॉवर घ्यायची असेल बल्बची तर ती नेहमीचा फॉर्म्युला आपला आय इंटू फी. हा चेंज लक्षात ठेवा. ई आणि आय कॅन्सल होईल. सो इटा विल बी इक्वल टू फी बाय ई. दिस इज दी इफिशियन्सी ऑफ सेल. हा या फॉर्म्युला काय म्हणणार आपण, इफिशियन्सी ऑफ ए सेल. और वी कॅन यूज दी फॉर्म्युला ओहम्स लॉवरून फी इक्वल टू काय असतं, IR. आणि EMFचा फॉर्म्युला आय इन ब्रॅकेट कॅपिटल R प्लस स्मॉल r. परत आय कॅन्सल होईल आणि राहिलेली टर्म काय, कॅपिटल R डिवाइडेड बाय कॅपिटल R प्लस स्मॉल r. दिस इज दी इफिशियन्सी. आणि ही पर्सेंटमध्ये कॅल्क्युलेट करतात. इफिशियन्सी नेहमी कशामध्ये कॅल्क्युलेट करायची, पर्सेंट म्हणजे इंटू 100 केलं की पर्सेंटमध्ये व्हॅल्यू मिळते. ओके, या टाईपनं आपण इफिशियन्सी कॅल्क्युलेट करू शकतो एखाद्या सोर्सची. आणि मग तुम्हाला जर इफिशियन्सी कनेक्ट केलेल्या डिव्हाइसची काढायची असेल, ह्या बल्बची इफिशियन्सी काढायची असेल तर फॉर्म्युला हाच घ्या तुम्ही. फक्त आता घेताना इनपुट पॉवर आणि इथं आउटपुट पॉवर म्हणजे कोणाची, तर याची पॉवर. बल्ब आहे म्हणजे हीट झाली, तिथं हीट जनरेट होते, त्यामध्ये पॉवर कंज्युम होते. फॅन असेल तर तिथं मेकॅनिकल वर्क डन असतं.
सो मग ती मेकॅनिकल आउटपुट पॉवर घ्यावी लागेल तुम्हाला डिवाइड बाय इनपुट पॉवर. या टाईपमध्ये हा इफिशियन्सीचा पार्ट आहे. तुम्ही इफिशियन्सी याची काय करू शकताय, कॅल्क्युलेट करू शकताय. बराचसा पार्ट सांगितला आहे मी, थेरॉटिकल कन्सेप्ट आहेत. याच कन्सेप्ट माहीत असतील तर तुम्हाला पॉवर कन्सेप्टवरती जर एक्झाममध्ये नीट JEE मध्ये क्वेश्चन विचारले तर ते सॉल्व करता येतात. सिम्पल कन्सेप्ट आहे तशी,